राणेंकडून सूचना आल्यानंतर ठाकरे शिवसेनेचे काही पदाधिकारी राजीनामे देतील अशा चर्चा आहेत। याबाबत मंत्री नितेश राणेंनी राणे स्टाईलनं उत्तर दिलंय, पाहूया। म्हणजे जिल्ह्याचा रिमोट कंट्रोल हे राणेंकडे आहे। आम्ही ठरवायचं की टाटा स्कायवर कुठला चॅनल बघायचं असं आहे तो, आणि कोणाचा लाईव्ह झिंगालाला करायचा आम्ही ठरवायचं। म्हणून ज्या राणे संपले असे बोलणारे उबाटा, असे बोलणारे ठाकरे सेना आज आमच्या शब्दांवर राजीनामा त्यांचा स्वतःचा पक्षाचे देत असतील तर नेमकं संपलो कोण? आणि कोणाला राणेंच्या ताकदीशिवाय आज साधा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पण बसवायला जमत नाही, आणि म्हणून राणेंना संपवणारे आज स्वतःच मातीमोल झालेले आहे। एवढीच आहे, हे सिद्ध होत आहे। राणेंचा कंट्रोल बघावं तुम्ही।